आपल्या चॅनलवर पितृपंधरवड्यामध्ये ऐकण्यासाठी पित्राष्टक पित्र गायत्री मंत्र आणि द्वादश सूत्र असे वेगवेगळे व्हिडिओज दिलेत अजून व्हिडिओज आहेत नक्की बघा आणि आजचा हा नवीन आहे ज्याच्यामध्ये सगळे मंत्र एकत्र आहेत जे तुम्हाला पित्रपंधरवड्यामध्ये जिंकतील पितृपक्षामध्ये ऐकायचे चला मंत्र चालू करू ओम पितृगनाय नम ओम वसुंधराय ओम पितृभ्य नम ॐ पितृवंशाय नमः ॐ पितृदेवाय नमः ॐ ब्रह्माय नमः ॐ पितृगणाय नमः ॐ वसुन्धराय नमः ॐ पिृभ्य नमः ॐ पितृवंशाय नमः ॐ पितृदेवाय नमः ॐ पितृगणाय नमः ॐ वसुन्धराय नमः ॐ पिभ्य नमः ॐ पितृवंशाय नमः ॐ पितृदेवाय नमः ॐ ब्रह्माय नमः ॐ पितृगणाय नमः ॐ वसुन्धराय नमः ॐ पिभ्य नमः ॐ पितृवंशाय नमः ॐ पितृदेवाय नमः ॐ ब्रह्माय नमः ॐ पितृगणाय नमः ॐ वसुन्धराय नमः ॐ पिृभ्य नमः ॐ पितृवंशाय नमः ॐ पितृदेवाय नमः ॐ ब्रह्माय नमा नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवरती क्लिक करा म्हणजे जेव्हा आपला व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला सगळ्यात अगोदर त्याचं नोटिफिकेशन येईल व्हिडिओज इथेच हो थांबव द्या पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत बाय बाय